आज तो रेकॉर्डिंगचा ऑप्शन सापडला, काल परवा चुकत होतं ते. सो शिवाजी युनिव्हर्सिटी LLB टॅक्स लॉज लेक्चर सिरीज मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण युनिट 2 लेक्चर 3 आहे आपलं आज. याच्यामध्ये युनिट 2 चे काही पार्ट्स आपण बघणार आहोत. जसं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता 2.1 to 2.4 असे ह्याच्यामध्ये हे पार्ट्स आहेत आणि त्याच्यावरती जे क्वेश्चन्स आस्क्ड आहेत ते पण मी पुढे लिहिलेले आहेत. आता ऑन अन ॲव्हरेज प्रत्येक लेक्चरमध्ये 2 सब युनिट कव्हर करणं असं टार्गेट आहे, पण आज 2 होणार नाहीत कारण आज मोठे टॉपिक्स आहेत, तर त्यामुळे आज आपण जेवढं होईल तेवढं कव्हर करू. आता हे दोन्ही एकत्रितरित्या आपण बघू. युनिट 2 चे कंटेंट्स काय आहेत आणि युनिट 2 मध्ये विचारले जाणारे क्वेश्चन्स काय आहेत. सो हे दोन्ही बघितल्यानंतर साधारण लक्षात येईल आपल्या. तर कन्सेप्ट ऑफ टॅक्स, नेचर अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ टॅक्स, हा आपण लास्ट लेक्चर मध्ये डिस्कस केला. ऍक्च्युली हा युनिट 2 चा पार्ट आहे, पण आपण इंट्रोडक्टरी मध्ये पहिल्या लेक्चर मध्ये तो डिस्कस केला. सो याच्यावर 3-4 वेळा प्रश्न आलेला आहे. दुसरा जो पार्ट आहे डिस्टिंक्शन बिटवीन टॅक्स अँड फी, टॅक्स अँड सेस, डायरेक्ट अँड इनडायरेक्ट टॅक्स, टॅक्स इव्हॅजन अँड टॅक्स अवॉइडन्स, याच्यावरती भरपूर वेळेला प्रश्न आलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर इथं दिसतंय तुम्हाला की 4 टाइम्स हा आलेला आहे. टॅक्स अँड फी मध्ये पण एकदा आलेला आहे. सो हा बऱ्याचदा येणारा क्वेश्चन आहे. टॅक्स असेसमेंट याच्यावर कधी प्रश्न आतापर्यंत आलेला दिसला नाही. त्यानंतर 2.2 जे बेसिक कन्सेप्ट आहेत त्याच्यामध्ये टॅक्स डेफिनेशन्स. सो दिस टाइम वी कॅन एक्सपेक्ट दॅट देर विल बी सम क्वेश्चन्स फॉर 2 marks, answer in 1 or 2 sentences. So far there have been no questions on this topic, tax definitions. Concept of income याच्यावर पण कधी आलेलं नाहीये. assessee person previous year assessment year याच्यावर पण कधी आलेलं नाही. But this time we can expect that there will be a question for 2 marks on each of these concepts. There may be on 1 or 2 concepts. So we will study these concepts. रेसिडेन्शियल स्टेटस याच्यावर मात्र फुल क्वेश्चन बऱ्याचदा आलेला आहे की रेसिडेन्शियल स्टेटस प्रत्येक पर्सनचं, व्हेरियस पर्सन्स, इंडिव्हिज्युअल, पार्टनरशिप फर्म, कंपनी, सो यांचे रेसिडेन्शियल स्टेटस कसे डिफाईन होतात याच्यावरती मग क्वेश्चन याच्यामध्ये 2 पद्धतीने येतो रेसिडेन्शियल स्टेटस वरती. सॉरी, एक तर क्वेश्चन असा येतो की रेसिडेन्शियल स्टेटस, एक्सप्लेन द प्रोव्हिजन्स रिगार्डिंग रेसिडेन्शियल स्टेटस ऑफ एन असेसी ऑर डिफरंट असेसीज, अशा पद्धतीनं येतो. तर म्हणजे थोडक्यात सगळ्यांचंच आपल्याला लिहायला लागेल त्याच्यामध्ये, इंडिव्हिज्युअलचं पण, कंपनीज हे ते. ऍक्च्युली इंडिव्हिज्युअलच्या फक्त कंडिशन्स लक्षात ठेवायचे आहेत. 182 days, 365 days हे ते सगळ्या पुढे आपण डिस्कस करू. बाकी कंपनी, फर्म, HUF यांचं लक्षात ठेवणं कम्पॅरेटिव्हली सोपं आहे. सो ह्याच्यावरती एक प्रश्न 4-5 वेळेला आलेला आहे. त्यानंतर इन्कम, टोटल इन्कम आणि इन्कम्स नॉट इन्क्लुडेड इन टोटल इन्कम, हे जे 3 आस्पेक्ट्स आहेत त्यातला इन्कम्स नॉट इन्क्लुडेड इन टोटल इन्कम हा जो आस्पेक्ट आहे याच्यावरती बऱ्याच वेळेला प्रश्न आलेला आहे. इन्कम्स नॉट इन्क्लुडेड इन टोटल इन्कम म्हणजे इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम. इट इज द सेम. नॉट इन्क्लुडेड इन टोटल इन्कम म्हटलं काय, किंवा इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम, याच्यावरती 5 वेळेला प्रश्न आलेला आहे. टोटल इन्कम आणि बेसिस ऑफ टोटल इन्कम याच्यावरती पण आलेला आहे. सो वी विल डिस्कस दॅट व्हॉट इट इज. डीम्ड इन्कम वर कधी आलेलं नाही, क्लबिंग ऑफ इन्कम वर कधी आलेलं नाहीये, बट वी आर गोइंग टू सी दॅट. बेसिस ऑफ चार्ज अँड स्कोप ऑफ टोटल इन्कम याच्यामध्ये हा जो प्रश्न आहे की टोटल इन्कम अँड बेसिस ऑफ टोटल इन्कम, हा 2.3 याच्यावरती प्रश्न येतो बऱ्याचदा. त्यानंतर इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम. इथं जे वरती म्हटलेलं इन्कम्स नॉट इन्क्लुडेड इन टोटल इन्कम आणि इन्कम्स विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम, आता याच्यात थोडासा फरक आहे. नॉट इन्क्लुडेड इन टोटल इन्कम म्हणजे काय की जे ऍक्च्युली जे इन्कम होतच नाहीये ते, आणि विच डू नॉट फॉर्म पार्ट ऑफ टोटल इन्कम म्हणजे जे स्पेसिफिकली इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये सेक्शन 10 द्वारे जे असं म्हटलेलं आहे की हे इन्कम मध्ये तुमच्या घेणार नाहीये, असा या दोन्ही मधला डिफरन्स आहे. सो वी विल सी दॅट ऍज वी प्रोग्रेस आवर स्टडी. ओके, सो नाव लेट अस स्टार्ट.
So meaning of tax and characteristic of tax we have seen. Tax is meaning word is derived from word taxer or taxo, which means to determine the or to assess the worth of something. In simple words, tax is imposed on citizens to finance the state welfare schemes and running of the state. Characteristics of tax आपण परवा बघितलेले त्यात 2 पॉइंट्स मी आज ऍड केलेत. Firstly, it is mandatory, compulsorily levied by law. Secondly, it is levied by government. Any payment which is collected by a person other than government is not a tax. Third point हा नवीन ऍड केला, it is a source of revenue to government. Tax is a source of revenue. गव्हर्नमेंटच्या उत्पन्नाचं साधन आहे. Fourthly, it is a contribution towards the country for infrastructure, healthcare, defense, education, etc. It is for benefit of society at large. It is paid on various taxable events like earning of income, supply of goods, etc. It boosts the economy by providing infrastructure, good environment. There is no direct benefit to the taxpayer, no one-to-one correlation. मी एवढा टॅक्स दिला त्या बदल्यात मला एवढं द्या असं होत नाही. आज आपण बघणार आहे टॅक्स आणि फी मधला डिफरन्स. It is of two types, direct and indirect. So these were the meaning and characteristics of tax. याच्यावरती एक क्वेश्चन येतो. This is from the second unit. Now let us move ahead with the next topic, that is distinction between tax and fee. Now when we speak about the distinction between tax and fee, here we are concerned with the fee levied by the government or government authorities. किंवा कॉन्स्टिट्यूशन मध्ये आर्टिकल 12 मध्ये ज्याला स्टेट म्हटलेलं आहे त्या स्टेटने लावलेली फी. फी म्हणजे स्कूल फी किंवा प्रोफेशनल फी हा अर्थ इथं अभिप्रेत नाहीये. So it is the fee levied by the government. Now, what is the difference between tax and fee? So essentially, एक पॉइंट बघू आपण, but essentially tax म्हणजे काय आहे? So it is a compulsory payment आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला काही स्पेसिफिक दिलं जात नाहीये. गव्हर्नमेंटच्या खर्चासाठी आहे. There is nothing specific given in return for the tax payment. You get the benefit, but there is no one-to-one correlation between the tax paid and the benefit received. Whereas fee is also some often compulsory levy. In the sense, compulsory म्हणजे कशी येते की तुम्हाला प्रत्येकाला भरायचं असं नाहीये. But if you want to avail a particular service, then you have to make the payment of that fee. समजा तुम्हाला एखादा स्टॉल लावायचा आहे महानगरपालिकेच्या जागेत, तर तिथे तुम्हाला फी पेमेंट करावं लागेल. दसरा चौकात स्टॉल लावायचा आहे, सो फी पेमेंट. सो नाव यू आर पेइंग द फी, but in return you are getting a place for the stall. Sometimes it may be fee, it may be rent. किंवा दुसरं एक्झाम्पल जर घेतलं की आपण ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी फी भरतो, इट इज अन एक्झाम्पल ऑफ फी. सो मिनिंग बघा या स्लाइड मध्ये. मिनिंग, टॅक्स इज अ कंपल्सरी अँड जनरल पेमेंट बाय सिटीजन टू द गव्हर्नमेंट, whereas fee is a payment for a specific purpose and for a specific activity by the government for the fee payer. फी पेयर जो आहे त्याच्यासाठी काहीतरी स्पेसिफिक ऍक्टिव्हिटी गव्हर्नमेंट करतंय, त्याबद्दल ती फी चार्ज केली जाते. याचं एक्झाम्पल काय? सो खाली बघा एक्झाम्पल. इन्कम टॅक्स, जीएसटी, कस्टम्स ऍक्ट, प्रोफेशनल टॅक्स. सो हे सगळे दीज आर एक्झाम्पल्स ऑफ टॅक्सेस. आणि आरटीओ ड्रायव्हिंग लायसन्स फी किंवा फूड लायसन्स काढण्यासाठी फी भरावी लागते, किंवा पार्टनरशिपचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी पार्टनरशिपची रजिस्ट्रेशन फी भरावी लागते. सो दीज आर द अमाउंट्स विच आर पेड टू द गव्हर्नमेंट, बट दीज आर फीज. आता इथं पार्टनरशिप रजिस्ट्रेशन फी ज्या वेळेला मी भरतो, सो इन रिटर्न आय गेट माय फर्म रजिस्टर्ड विथ द गव्हर्नमेंट. पण इन्कम टॅक्स मी भरतो त्यावेळेला मला काही इन्कम टॅक्स मी आज एवढा भरला आणि म्हणून मला एवढी स्पेसिफिक काहीतरी गोष्ट दिली असं होत नाही. So this is example and this is the difference. So this was meaning, this was example. Now another important point, quid pro quo हा टॅक्सेशन मधला शब्द आहे. Quid pro quo म्हणजे काय? It is the correlation, one to one correlation आहे का? So in case of tax there is no quid pro quo. There is no direct correlation between the tax paid and the benefit available. Therefore people feel frustrated की आम्ही एवढा टॅक्स भरतो पण आम्हाला हे असले रस्ते किंवा ह्या गोष्टी, because there is no one to one correlation. Whereas in case of fee there is direct correlation between the fee paid and the benefit available. It is supposed to be. Sometimes that is also not there. जसं रजिस्ट्रेशन फी आपण पार्टनरशिपला भरतो पण 5-5 वर्ष रजिस्ट्रेशन मिळत नाही. But okay, at least there is key, this fee is paid for a specific purpose, that is partnership registration. So this is quid pro quo. The quid pro quo is present in case of tax and absent in case of fee.
देन कंपल्शन. टॅक्स इज ऑलवेज कंपल्सरी. टॅक्सच्या बाबतीमध्ये ऑप्शन नसतो की मला आय डोंट वॉन्ट टू टेक एनी बेनिफिट्स ऑफ द गव्हर्नमेंट. मी घरी बसून राहणार आहे, मी बाहेर कुठेही जाणार नाही, मला गव्हर्नमेंटचे बेनिफिट नको आहेत म्हणून मी टॅक्स भरत नाही, असं होऊ शकत नाही. You have to compulsorily pay the tax. So it is always compulsory. And fee is generally voluntary. तुम्ही बाकीची सगळी बुक्स किंवा नोट्स बघितल्या तर they will say it is voluntary, but actually it is not so. There are certain fees which are compulsory also. अरुण यादव सर कृपया म्यूट करा. अरुण यादव सर आपला माईक कृपया म्यूट करा. So fees are generally voluntary, but sometimes exceptionally they can be compulsory also. Rate. Now आता टॅक्स किती लावायचा, हाऊ मच टॅक्स, अमाऊंट किंवा रेट ऑफ टॅक्स इज डिटरमाइंड बाय द गव्हर्नमेंट. की आता जसं परवाच्या बजेटमध्ये इन्कम टॅक्सचे रेट चेंज केले, कमी केले. दिस इज ऑलवेज डिसाइडेड बाय द गव्हर्नमेंट ऍज पर द गव्हर्नमेंट नीड. की गव्हर्नमेंटचा एक्सपेंडिचर साठी गरज काय आहे, इकॉनॉमीची गरज काय आहे, लोकांची सिच्युएशन काय आहे. बेस्ड ऑन ऑल दोज फॅक्टर्स दिस रेट ऑफ टॅक्स इज डिसाइडेड. हाऊ बेसिस ऑफ चार्ज इज डिसाइडेड बेस्ड ऑन गव्हर्नमेंट नीड्स, एक्सपेन्सेस, पीपल्स कंडिशन, इकॉनॉमिक कंडिशन. वेअरएज फीचा बेसिस काय आहे, तो फी इज ऑलवेज बेस्ड ऑन द कॉस्ट ऑफ द सर्व्हिस ऑर द व्हॅल्यू ऑफ द सर्व्हिस. ती सर्व्हिस करण्यासाठी गव्हर्नमेंटला काय कॉस्ट येते, काय खर्च येतो, या बेसिसवरती फी जी आहे ती फी ठरत असते. सो दॅट इज द बेसिस फॉर द फी. सो दीज आर द 5 पॉइंट्स ऑफ डिफरन्स. हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि हे आता जनरली ह्याच्यावरती क्वेश्चन येताना कसा येतो बघा. क्वेश्चन येताना फक्त टॅक्स अँड फी मध्ये डिस्टिंग्विश करा असं येणार नाही. डिस्टिंग्विश बिटवीन टॅक्स अँड फी अँड टॅक्स अवॉइडन्स अँड टॅक्स इव्हॅजन, किंवा डिस्टिंग्विश बिटवीन टॅक्स अँड फी अँड डायरेक्ट टॅक्स अँड इनडायरेक्ट टॅक्स. अशा पद्धतीनं दोन गोष्टी कंबाईन केल्या जातात. देन इट विल बिकम अ सफिशियंट ब्रॉड क्वेश्चन. किंवा meaning and characteristics of tax and difference between tax and fee. So there are such combinations made. तर याच्यामध्ये पॉइंट्स ऑफ डिफरन्स मला एवढे मिळाले. आणखीन काही तुम्हाला मिळत असतील तर तुम्ही ऍड करू शकता यामध्ये. लेट अस मूव्ह ऑन टू द नेक्स्ट पॉइंट, दॅट इज डिस्टिंक्शन बिटवीन टॅक्स अँड सेस. नाउ ब्रॉडली स्पीकिंग बोथ आर टाइप्स ऑफ टॅक्स. आता मिनिंग कडे या. Tax is a compulsory general payment by citizens to government for general government expenditure. आता सेस हा जो शब्द आहे, लूजली सेस हा शब्द दोन अर्थाने वापरला जातो. इन टू सेन्सेस द वर्ड सेस इज युज्ड. फर्स्ट सेन्स इज इट इज अ टेम्पररी लेवी मेंट फॉर अ स्पेसिफिक पर्पज अँड विच इज नोन बाय द सोसायटी. म्हणजे जसं फॉर एक्झाम्पल केरला फ्लड सेस हा जीएसटी मध्ये ऍड केला गेला, केरला फ्लड सेस, का टू प्रोव्हाइड सम रिलीफ टू द पीपल अफेक्टेड इन फ्लड इन केरला. सो इट वॉज फॉर अ टेम्पररी इट वॉज ऑफ अ टेम्पररी नेचर फॉर अ स्पेसिफिक पर्पज. किंवा स्वच्छ भारत सेस, कृषी कल्याण सेस. आता हे सर्व्हिस टॅक्स वरचे जे सेस होते हे 2015-16 मध्ये आले. सो दे वर फॉर अ स्पेसिफिक पर्पज की क्लीन इंडिया, स्वच्छ भारत सेस, किंवा कृषी कल्याण ऍग्रिकल्चरिस्टसाठी. सो इट इज फॉर अ स्पेसिफिक पर्पज अँड इट इज फॉर अ लिमिटेड टाइम. कृषी कल्याण सेस काय पहिल्यापासून नव्हता, तो काही काळ राहिला, नंतर तो बंद केला. एज्युकेशन सेस इट कंटिन्यूड फॉर 4-5-6 years and then it was discontinued. So generally it is temporary and it is for a specific purpose, but it is a type of tax. Cess is also a type of tax. So पहिला पॉइंट बघा, ब्रॉडनेसचा जर विचार केला, so the concept of tax is broader and cess is one of the types of tax, and therefore concept of cess is narrower because cess is a type of tax. तर म्हणून सो सेसचं मिनिंग बघत असताना पहिला सेन्स आपण हा बघितला, इट इज सम टेम्पररी टॅक्स मेंट फॉर अ स्पेसिफिक पर्पज. अगेन देर इज नो 1-to-1 कोरिलेशन की मी एवढा सेस भरला म्हणून मला हे एज्युकेशन मिळावं, असं 1-to-1 कोरिलेशन नाहीये. It is a type of tax, but it is for a specific purpose. Now, second artha, so second sense in which the word cess is used, की sometimes local taxes जे आहेत त्यांना सेस म्हणतात. म्हणजे रेट्स, टॅक्सेस अँड सेस
महापालिका जे लावते तर त्याला कधी कधी सेस म्हणतात. सो दॅट इज ऑल्सो वन मिनिंग ऑफ सेस. सो दीज टू मिनिंग्स आर देअर. वन इज सम टेम्पररी लेवी फॉर अ स्पेसिफिक पर्पज, and second meaning is some local tax. So this is, but again, in any case, this is a type of tax. So this was broadness, this was meaning. Now it is charged on basis of charge काय आहे. So tax is generally charged on the value of income or value of goods or value of services. जसं income tax हा income वर आहे, goods GST हा goods and services वर आहे. So it is on directly on value of income किंवा goods service. Whereas generally cess जो असतो, it is charged on tax. It is charged as a percentage of tax. जसं पूर्वी जो एज्युकेशन सेस होता, तुम्हाला आठवत असेल, सर्व्हिस टॅक्सवर एज्युकेशन सेस असायचा 12% सर्व्हिस टॅक्स आणि 12%च्या 3% म्हणजे 0.36% वॉज एज्युकेशन सेस अँड सेकंडरी एज्युकेशन सेस. सो किंवा एसबीसी, केकेसी हे सेस जे होते हे सर्व्हिस टॅक्सचा पार्ट म्हणून यायचे. So generally cess is charged in India. We are speaking about India. So in India, cess is charged on tax, whereas tax is charged on the basic taxable event like income or like supply of goods. So हा एक फरक आहे की it is charged on value or income and cess is charged on tax. So हा एक फरक आहे. Now application of funds. This is another difference. की tax जे application of funds होतं, that will go into all the purposes of the government. Government ज्या काही ऍक्टिव्हिटीज करतो त्या सगळ्यासाठी टॅक्सचा वापर केला जातो. इट इज नॉट फॉर अ स्पेसिफिक पर्पज. Whereas cess is used only for the specific activity. It cannot be used for any other purpose. So this is one more difference. So आपण 5 डिफरन्स बघितले. मीनिंग, then examples, broadness, application of funds and charge them. So this is the difference between tax and cess. Now let us move to the next topic. Tax and fees झालं, tax and cess झालं. Now let us move to next topic, that is direct tax and indirect tax. आता इकॉनॉमिक्सच्या भाषेमध्ये याला एक वेगळा शब्द आहे, इम्पॅक्ट अँड इन्सिडन्स. ते मी इथं स्पेसिफिकली घेतलेले नाही आहेत शब्द, because sometimes students get confused between what is impact and what is incidence. So I have avoided those words. You can use those words. इकॉनॉमिक्सच्या भाषेत काय आहे की डायरेक्ट टॅक्स इज वेअर इम्पॅक्ट अँड इन्सिडन्स फॉल ऑन द सेम पर्सन, अँड इनडायरेक्ट टॅक्स इज अ टॅक्स वेअर द इम्पॅक्ट फॉल्स ऑन वन पर्सन बट इन्सिडन्स इज पास्ड ऑन टू अनदर पर्सन. म्हणजे काय? सो मिनिंग बघा, टॅक्स इज पेड अँड बॉर्न, BORN, बॉर्न बाय द सेम पर्सन. बॉर्न म्हणजे झेलणे किंवा सहन करणे, बरोबर ना. बेअर, काइंडली बेअर विथ अस आपण म्हणतो की आमच्यासोबत थोडं सहन करा. सो कुणाच्या खिशातून गेलाय, कुणी बेअर केलाय, कुणी बॉर्न केलाय तो. सो डायरेक्ट टॅक्स इज पेड बाय द सेम पर्सन अँड बॉर्न बाय द सेम पर्सन. बट इनडायरेक्ट टॅक्स इज अ टॅक्स वेअर द टॅक्स इज पेड बाय अ डिफरंट पर्सन अँड इट इज बॉर्न बाय अ डिफरंट पर्सन, बिकॉज the person paying the tax or the person who is liable to pay the tax recovers that tax from some other person, generally the customer. म्हणजे ज्या व्यक्तीनं टॅक्स भरायला तो लायबल आहे, पात्र आहे, जबाबदार आहे, तो व्यक्ती टॅक्स भरतो गव्हर्नमेंटला, पण तो भरून तो काय करतो, तो दुसऱ्याकडून वसूल करतो, दुसऱ्याकडून रिकव्हर करतो. आणि दुसरा म्हणजे कोण? जनरली त्याचा कस्टमर. सो त्यामुळं त्याला म्हटलेलं इनडायरेक्ट टॅक्स. इनडायरेक्ट का म्हटलंय? कारण जो अल्टिमेट बेअर करणारा जो आहे, द पर्सन हू अल्टिमेटली बेअर्स इट, ही इज नॉट बेअरिंग इट डायरेक्टली. ही डझंट नो दॅट ही इज पेइंग द टॅक्स. ही नोज, but it goes in the background. He does not directly go to the government and pay the tax. जसं जीएसटी आहे फॉर एक्झाम्पल, की आपण आता शूज घेतले, गार्मेंट्स घेतले, धान्य घेतलं, सो त्याच्यावरती काय होतं की त्याच्यावरती जीएसटी पे केला जातो. नाउ व्हॉट द सेलर इज डुईंग, ही इज ऍडिंग दॅट जीएसटी इन हिज बिल. तुम्ही डीमार्टचं पण बिल बघा, सो त्यामध्ये सीजीएसटी जीएसटी ऍड केलेला असतो. सो अल्टिमेटली हु इज बेअरिंग द टॅक्स? वी आर बेअरिंग द टॅक्स, बट हु इज पेइंग द टॅक्स टू गव्हर्नमेंट? DMAT is paying. So that means the person who pays the tax and person who bears the tax are different, and we are paying it but indirectly, and therefore it is called indirect tax. Okay, so this is first difference, meaning of direct and indirect tax. Now let us come to the second example. Now income tax is a direct tax, professional tax is a direct tax. एखादा डॉक्टर आहे, तो तुम्हाला बिल करतो, 10,000 रुपये बिल केलं. आता 10,000 रुपयेवरती त्यातनं त्याचा खर्च मायनस होऊन जे काही त्याचं नेट इन्कम राहील त्यावरती तो इन्कम टॅक्स भरणार आहे.
पण तो त्याच्या बिलामध्ये इन्कम टॅक्स ऍड नाही करू शकत. सो दिस इज डायरेक्ट टॅक्स. देन एक्झाम्पल्स, जीएसटी, इट इज ऍडेड इन बिल, इट इज अन इनडायरेक्ट टॅक्स. एक्साइज ड्युटी, इट इज अन इनडायरेक्ट टॅक्स, सध्या काही ठराविक प्रोडक्ट्स वरच आहे. सेल्स टॅक्स इज अन इनडायरेक्ट टॅक्स, सध्या नाहीये. सर्व्हिस टॅक्स इज अन इनडायरेक्ट टॅक्स, सध्या नाहीये. सो सध्या इंडियामध्ये जर मेनली बघितलं आपण, सो देर आर ओनली टू ब्रॉड डायरेक्ट अँड इनडायरेक्ट टॅक्सेस. ब्रॉडली डायरेक्ट टॅक्स इज इन्कम टॅक्स आणि ब्रॉडली इनडायरेक्ट टॅक्स इज जीएसटी. हे दोन सोडून बाकी फारसे नाही आहेत. देर आर सम, बट मेनली तुम्ही एक्झाम्पल्स मध्ये इन्कम टॅक्स एक देऊ शकता आणि जीएसटी एक देऊ शकता. ओके, फाईन. सो नाव लेव्हिड on whom it is levied, direct tax and indirect tax. So generally direct tax is levied on a person. जसं इन्कम टॅक्स आहे, so it is levied on the income of a person, but it is levied on a person. Professional tax for engaging in business or employment, it is levied on the person. But indirect tax is levied on generally on goods and services. जसं जीएसटी आहे, तर person is liable to pay, taxable person is liable to pay GST. Goods are not going to pay the GST, but the levy is on goods or services generally, not necessarily, but generally. Your customs duty hai, so it is a levy on goods. किंवा excise hai, it is a levy on goods. Tobacco, cigarette वरती levy hai, but person liable to pay आहे, but levy is on the goods. त्यामुळे त्याच्यामध्ये टाइप्स होतात की ड्युटी पेड गुड्स आणि ड्युटीएबल गुड्स. Dutiable goods means on which duty is not yet paid. Duty paid goods means once duty is paid, they become free. So this is one difference. It is levied on person, it is levied on goods or services. Then, putsa point whether progressive or regressive. So as I discussed in last lecture, generally direct taxes are progressive. Not generally, necessarily. Direct taxes are progressive. Why? Because income tax, if you see, rates of tax are higher for higher income groups. 10 लाखाच्या पुढे 30%. So poor people are exempted. 2.5 लाख पर्यंत तुम्हाला टॅक्सेस नाहीये. So you don't have to pay any tax. तुमचं जसं इन्कम वाढलं up to 5 lakhs you pay 5%, up to 10 lakhs you pay 10%, beyond 10 lakhs 5 to 10 you pay 20%, beyond 10 lakhs you pay 30%. So it is progressive. As your income grows, your tax rate grows. So tax amount also grows. Whereas in case of indirect tax, the rate is same irrespective of the economic condition of the person. तुम्ही करोडपती असा किंवा तुम्ही रोडपती असा, रेट ऑफ टॅक्स, आता तुम्ही ज्या वेळेला गार्मेंट्स घेता, सो 18% जो काय असेल तोच तुम्ही पे करता. देर इज सम रिलीफ इज गिवन की कोणाचा तरी माईक ऑन आहे, कृपया माईक म्यूट करा. So some relief is given की luxury goods na higher rates आहेत. Some relief is there, but most of the common use goods are taxable at 18%. And whether poor person or whether rich person, they both pay same rate of tax. बरोबर, म्हणजे आता एखादा शाळेचं दप्तर घ्यायचं आहे, समजा त्याच्यावर 12% रेट आहे. सो आता काय होतं की 500 रुपयाचं दप्तर असेल तर त्याच्यावरती 60 रुपये टॅक्स भरावा लागतो. सो 560 रुपये एका मिडल क्लासला किंवा गरीबाला 60 रुपये ही रक्कम मोठी आहे, पण एका श्रीमंत व्यक्तीला 60 रुपये रक्कम ही छोटी आहे. सो दॅट वे इनडायरेक्ट टॅक्स जनरली बिकम्स रिग्रेसिव्ह. नेक्स्ट पॉइंट इज बेस. आपण काल टॅक्स बेस विषयी बघितलं की ब्रॉडर बेस. सो डायरेक्ट टॅक्सचा बेस जो आहे इट इज जनरली स्मॉलर, कारण बेसिक एक्झम्पशन लिमिट असतं आणि त्यामुळे इन्कम टॅक्सचा बेस तुम्ही बरेच व्हॉट्सअप मेसेज वगैरे बघितले असतील की पॉप्युलेशन इज 140 crores, बट नंबर ऑफ टॅक्स पेयर्स आर हार्डली 2 to 3 crores. आता पॉप्युलेशन 140 crores म्हणजे ठीक आहे, त्यातलं 5 जणांची फॅमिली जरी धरली, सो ऑन अन ॲव्हरेज देर आर 28,000 crore फॅमिलीज. 28 lakh काय झालं, काहीतरी सोडलं, व्हॉट एव्हर इट मे बी. सो 28,000 crores फॅमिलीज आहेत, तर त्यातलं हार्डली 5%, 10% लोक इन्कम टॅक्स भरतात. सो टॅक्स बेस इज व्हेरी स्मॉल. Now, indirect taxच्या केसमध्ये everybody pays tax, so tax base is broader. Okay, so these are the difference between the direct tax and indirect tax. Now let us come to next topic. Difference between tax avoidance and tax evasion. आता आपल्या सिलेबस मध्ये काय केले त्यांनी की दोनच कन्सेप्ट दिले, एक म्हणजे टॅक्स अवॉइडन्स अँड टॅक्स इव्हॅजन.
But actually, if you want to understand the difference between tax avoidance and tax evasion, we have to first understand what is tax planning. कारण टॅक्स प्लॅनिंग समजल्याशिवाय अवॉइडन्स आणि इव्हॅजन कळणार नाही आपल्याला, नाहीतर मग कन्फ्युजन होतंय. सो मी तिन्ही गोष्टी घेतल्या तिथं. पहिल्यांदा डिफरन्स घेताना दोन्हीतलाच घेतलाय, पण पहिल्यांदा या 3 गोष्टी आपण एक्सप्लेन करू. व्हॉट इज टॅक्स प्लॅनिंग, टॅक्स अवॉइडन्स आणि टॅक्स इव्हॅजन. टॅक्स प्लॅनिंग म्हणजे काय? आता गव्हर्नमेंटने तुम्हाला टॅक्स वाचवण्यासाठी काही स्पेसिफिक सुविधा दिलेल्या आहेत. जसं इन्कम टॅक्सचं उदाहरण जर घेतलं तर तुम्ही म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट करा, ईटीसी मध्ये डिडक्शन घ्या, ELSS किंवा LIC प्रीमियम असेल, तुमचं हाऊसिंग लोनचं इंटरेस्ट असेल किंवा हाऊसिंग लोनचं रिपेमेंट असेल किंवा मुलांचे एज्युकेशन फीज असतील. सो हे सगळं तुम्ही करून तुम्ही टॅक्स प्लॅनिंग करू शकता. सो यू सेव्ह युअर टॅक्स, यू आर सेव्हिंग युअर टॅक्स, बट in a legal way, in a way which is authorized by the government, and government is okay with that. तुम्ही अशा पद्धतीने टॅक्स कमी करायला गव्हर्नमेंटची हरकत नाहीये. गव्हर्नमेंट डज नॉट माइंड you reducing the tax in this manner. So this is proper tax planning. You are doing it in a legal way, lawful way, and the government has no objection for that. आता tax avoidance म्हणजे काय? So tax avoidance comes into picture when you save the tax in legal way, but by exploiting the loopholes in the tax laws or tax systems. तर ह्याला म्हटलेलं आहे टॅक्स अवॉइडन्स. म्हणजे कायद्यात थोडक्यात पळवाट काढलेली आहे. कायद्यातून तुम्ही काय केली? पळवाट काढली आहे. फॉर एक्झाम्पल, ट्युशन फीज ऑफ स्कूल चिल्ड्रन. आता याच्यामध्ये ट्युशन फीज ऑफ स्कूल्स, कॉलेजेस रेकग्नाइज बाय बोर्ड ऑफ एज्युकेशन असं स्पेसिफिक वर्डिंग नाहीये. आणि याचा गैरफायदा घेऊन, म्हणजे मी एक इमॅजिनरी एक्झाम्पल देतो, याचा गैरफायदा घेऊन तुम्ही कॉलेज कोचिंग क्लासची जी फी आहे ती समजा तुम्ही त्याचं डिडक्शन क्लेम केलं. सो दॅट बिकम्स टॅक्स अवॉइडन्स. गव्हर्नमेंट डज नॉट इंटेंड टू गिव्ह यू दॅट बेनिफिट, बट यू आर मिसयुझिंग द प्रोव्हिजन. किंवा याच्यासाठी जी क्लासिक जी केस आहे टॅक्स अवॉइडन्स साठीची माझ्या मते ती आहे वोडाफोन इंडियाची जी इन्कम टॅक्स केस परवा जी मी बोललो, 68,000 करोडचा रेव्हेन्यू त्यात इन्व्हॉल्व होता. त्यामध्ये कॅपिटल गेन वॉज अवॉइडेड. हाऊ? सो शेअर्स ट्रान्सफर, वोडाफोन, हडसन इसार आणि वोडाफोन मध्ये शेअर ट्रान्सफरचं ट्रान्झॅक्शन झालं. त्या कंपनीच्या एका कंपनीचे शेअर्स वोडाफोनला हडसन इसार कडून विकत घ्यायचे होते. ती कंपनी इंडियामध्ये रजिस्टर्ड होती. तर इंडियामध्ये जर त्याचे शेअर्स त्यांनी परचेस केले असते तर सेलिंग कंपनीला कॅपिटल गेन लागला असतं. मग ह्यांनी काय केलं? यांनी, मी सोप्या ह्याच्यात, ही केस कॉम्प्लेक्स आहे पण मी सोपी करून सांगतो. त्यांनी काय केलं की सिंगापूरमध्ये एक दुसरी कंपनी फॉर्म केली आणि त्या कंपनीच्या अंडर इंडियन कंपनीचे शेअर्स, ती कंपनी ही त्याची होल्डिंग कंपनी बनली इंडियन कंपनीची. आणि वोडाफोनने मग काय केलं की परचेस करताना सिंगापूरच्या कंपनीचे शेअर्स परचेस केले, इंडियन कंपनीचे न करता. पण काय झालं की सिंगापूरची कंपनी या इंडियन एसआरची होल्डिंग कंपनी असल्यामुळे सगळा इफेक्टिव्ह कंट्रोल किंवा इनडायरेक्टली त्यांनी ही इंडियन कंपनीच परचेस केली. परंतु सिंगापूरच्या कंपनीचे शेअर्स परचेस केल्यामुळे ते शेअर्स कॅपिटल गेनला लायबल नव्हते इंडियामध्ये. सो दिस वॉज टॅक्स अवॉइडन्स, की वेअर लिगली त्यांनी ती सुप्रीम कोर्टात केस जिंकली सुद्धा, because there was nothing illegal in that, but that was never the intention of the government. की टॅक्स, याला टॅक्स अवॉइडन्स म्हणतात, की तुम्ही करताय ते विदिन 4 कॉर्नर्स ऑफ लॉ करताय, बट लाईक यू आर युझिंग अ कलरेबल डिव्हाइस टू डिफ्रॉड द एक्सचेकर. की तुम्ही गव्हर्नमेंट टॅक्स कलेक्टरला फसवण्यासाठी तुम्ही एक कलरेबल डिव्हाइस वापरताय. म्हणजे तुम्ही लिगलीच करताय, परंतु दॅट वॉज नॉट द इंटेंट, यू आर डिफिटिंग द इंटेन्शन ऑफ द गव्हर्नमेंट. सो दिस इज टॅक्स अवॉइडन्स. आणि टॅक्स इव्हॅजन म्हणजे काय? तर ते क्लिअर कट कर चूक वगैरे, यू आर इलिगली नॉट पेईंग द टॅक्स, रिड्युसिंग द टॅक्स लायबिलिटी इन इलिगल वे. म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, तुमची मुलं शाळेला जातच नाही आहेत कुठली, तुम्ही कुठलीही ट्युशन फी भरलेली नाहीये, आणि तरी पण तुम्ही सेक्शन 80C मध्ये डिडक्शन 1.5 लाखाचं घेऊन टाकता. बिकॉज वाय? बिकॉज जनरली ते काही प्रूफ मागत नाही गव्हर्नमेंट. स्क्रुटिनी काढली, असेसमेंट आली, नोटीस आली तरच प्रूफ मागतात. झालं, ढकलून देऊया, सुटलं तर सुटलं म्हणून तुम्ही काय करता? बिंदास ठोकून देता खोटं डिडक्शन. तुम्ही, इन द सेन्स आय एम गिव्हिंग एन इमॅजिनरी एक्झाम्पल. सो दिस बिकम्स टॅक्स इव्हॅजन. त्या 1.5 लाखावरती जो काय टॅक्स तुमचा तुम्ही वाचवला,
चुकवला 45,000 किंवा 30,000, so this becomes tax evasion. So these are the concepts of tax planning, tax avoidance and tax evasion. So हे बेसिक मिनिंग झालं. आता हे मिनिंग बघितल्यानंतर मग अवॉइडन्स आणि इव्हॅजन मधला फरक आपण बघून. सो मिनिंग, टॅक्स अवॉइडन्सचं मिनिंग काय आहे? इट इज रिड्युसिंग टॅक्स लायबिलिटी बाय एक्सप्लॉइटिंग द लूपहोल्स इन टॅक्स लॉज और बाय ट्विस्टिंग द इंटरप्रिटेशन, की आपण पाहिजे तशी इंटरप्रिटेशन करायची टॅक्स लॉजची, आणि डिफिटिंग द इंटेन्शन ऑफ द गव्हर्नमेंट. टेक्निकली इट इज लीगल. And tax evasion is reducing or not paying tax in illegal manner, grossly illegal पद्धतीने टॅक्स चुकवणं, ह्याला म्हणतात टॅक्स इव्हॅजन. नाव एक्झाम्पल, जसं मी आता एक्सप्लेन केलं वोडाफोन केस, किंवा दुसरं एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर इन्कम टॅक्स मध्ये एक सेक्शन 44 AD आहे, जो काय म्हणतो की तुमचं जे इन्कम आहे, म्हणजे तुम्ही जर छोटे बिझनेसमॅन असाल, 2 करोडच्या आत तुमचं इन्कम असेल, तर आम्ही काय विचारणार नाही तुम्हाला, तुमचं इन्कम 8% किंवा सच हायर इन्कम ऍज यू मे डिक्लेअर, तेवढं तुम्ही डिक्लेअर करा, आम्ही तुमच्याकडे येणार नाही, तुमचे बुक्स ऑफ अकाउंट्स मागणार नाही, काय नाही. एखाद्या व्यक्तीचं समजा इन्कम 1 करोड आहे, सॉरी ग्रॉस सेल 1 कोटी आहे, त्याचा प्रॉफिट 25 लाख आहे, पण कायदा 8% म्हणतोय, पण त्याचं 25 लाख असताना पण तो 8 लाखच दाखवतो. सो दिस मे अमाउंट टू टॅक्स अवॉइडन्स. नो, इट इज डिस्प्युटेबल. समवन मे से नो इट्स अलाउड, सो इट्स नॉट अवॉइडन्स, इट इज टॅक्स प्लॅनिंग, बट आय थिंक इट इज अवॉइडन्स. सो देर विल बी डिफरंट व्ह्यूज ऑन दिस. पण एक एक्झाम्पल दिलं तुम्हाला. आणि टॅक्स इव्हॅजन काय, की फॉर एक्झाम्पल सप्रेसिंग द सेल्स, किंवा इन्कम टॅक्स मध्ये बोगस खर्च टाकून आपण इन्कम कमी करणं आणि कमी टॅक्स भरणं. सो दिस इज क्लिअरली टॅक्स इव्हॅजन. सो दिस इज एक्झाम्पल. नाउ पेनल्टी और पनिशमेंट. नाउ इन केस ऑफ टॅक्स अवॉइडन्स, नो पेनल्टी कॅन बी गिवन, इम्पोज, नो पनिशमेंट कॅन बी गिवन, इव्हन टॅक्स कॅनॉट बी रिकवर्ड. कारण का, की तो तुम्ही लिगलीच प्लॅन केलेला, इव्हन दो इट वॉज नॉट सपोज टू बी, द बेनिफिट वॉज नॉट सपोज टू बी गिवन, बट द गव्हर्नमेंट हॅज टू गिव्ह द बेनिफिट बिकॉज इट इज लीगल. जसं वोडाफोनच्या केसमध्ये झालं, बट लेटर ऑन दे अमेंडेड द लॉ रिट्रोस्पेक्टिव्हली, दॅट्स अ डिफरंट स्टोरी. बट टॅक्स अवॉइडन्स मध्ये टॅक्स कॅनॉट बी डिमांडेड, इट कॅनॉट बी रिकवर्ड बिकॉज इट इज लीगल. बट इन केस ऑफ टॅक्स इव्हॅजन, टॅक्स कॅन बी रिकवर्ड ॲज वेल एज पेनल्टी अँड पनिशमेंट कॅन बी गिवन. सो रिकव्हरीचा एक पॉईंट यात मी नंतर ऍड करेन, की पेनल्टीचा फक्त लिहिलाय, बट रिकव्हरीचा पण ऍड करेन मी. नाव पॉइंट ऑफ टाइम. आता हे जे पुढचा जो पार्ट आहे, हे बेस, हे पण हा मागच्या याच्यातला कॉपी पेस्ट झाला, हा इग्नोर करा. पॉइंट ऑफ टाइम. जनरली टॅक्स अवॉइडन्स जो असतो, इट जनरली हॅपन्स बिफोर द टॅक्स लायबिलिटी अरायझेस, आणि इन केस ऑफ इव्हॅजन इट जनरली हॅपन्स आफ्टर द टॅक्स लायबिलिटी अरायझेस. असं काही नाहीये, पण हे नेटवरती एक पॉईंट दिलाय म्हणून तो आपल्याला क्वांटिटी वाढवण्यासाठी फक्त हा आपण पॉईंट टाकलाय. हा एक्झाम पर्पज साठी आहे, रिअलिटीमध्ये असं काही नसतं. ऍडमिनिस्ट्रेशन इन इंडिया डायरेक्ट, सॉरी हे मगाशी 2 पॉईंट आहेत ते राहिलेले होते, सीबीडीटी आणि सीबीआयसी, ते इकडे आले चुकून, कॉपी पेस्ट मिस्टेक आहे ती. डायरेक्ट आणि इनडायरेक्ट टॅक्स मध्ये तो डिफरन्स आहे, की इंडियामध्ये सीबीडीटी हे डायरेक्ट टॅक्स ऍडमिनिस्टर करतं आणि सीबीआयसी हा इनडायरेक्ट टॅक्स ऍडमिनिस्टर करतो. तर ह्याच्यामध्ये हे पहिले 4 पॉईंट आहेत, तेच फक्त अवॉइडन्स आणि इव्हॅजन मध्ये रिलेव्हंट आहेत. लेट अस कम टू नेक्स्ट टॉपिक, दॅट इज असेसमेंट. आता पहिल्यांदा असेसमेंटचं जे मिनिंग आहे ते मिनिंग बघा. असेसमेंटचा अर्थ काय, तर आपण लँड रेव्हेन्यू मध्ये पण बघितलं, एखाद्या गोष्टीची निर्धारणा करणं, एखाद्या गोष्टीला डिटरमाइन करणं, ठरवणं. सो ही अमाऊंट ठरवणं, ह्याला असेसमेंट म्हणतात. किंवा आपण म्हणतो ना की मार्कांची असेसमेंट केली जाते, किंवा जे लोक जॉब करतात तर त्यांच्या परफॉर्मन्सची असेसमेंट केली जाते. इव्हॅल्युएशन. सो असेसमेंट मीन्स इव्हॅल्युएशन. सो इन सिम्पल वर्ड्स, असेसमेंट इज अ प्रोसेस ऑफ determination of tax liability by the tax officer. Now this is the simple meaning and it applies in every tax law. It may be income tax, it may be GST, it may be customs. The word assessment is there in every tax law. Now what is the meaning of assessment? So general meaning of the assessment is that process of determination of tax liability by the tax officer. So हे general meaning. आता income tax act मध्ये याची डेफिनेशन काय दिली आहे? It is an inclusive definition. It says असेसमेंट इन्क्लूड्स रिअसेसमेंट. म्हणजे एकदा असेसमेंट झाली आणि परत असेसमेंट करतो ऑफिसर, दॅट विल ऑल्सो बी अन असेसमेंट. एवढंच म्हटलेलं आहे. पण ऍक्च्युअल असेसमेंट म्हणजे काय हे डिफाईन केलेलं नाही, बट वी अंडरस्टँड इट लाईक दिस. नाव असेसमेंट कॅन बी ऑफ व्हेरियस टाइप्स, लाईक समरी असेसमेंट, म्हणजे विदाउट कॉलिंग द असेस. आता तुम्ही जेव्हा रिटर्न्स भरता तर तुमचं रिफंड येतो आणि असेसमेंट ऑर्डर येते. नाव दिस इज कॉल्ड समरी असेसमेंट. तुम्हाला बोलवत नाहीत, नोटीस पाठवत नाहीत, तुमचे बुक्स मागवत नाहीत. Now currently most of the assessment is summary assessment. 95% summary assessment. Then other is scrutiny assessment.
की ज्यामध्ये तुम्हाला नोटीस पाठवतात, बोलवतात, बुक्स ऑफ अकाउंट्स, वाउचर, रेकॉर्ड, सो सगळं स्क्रुटिनाइज चेक केलं जातं. दिस इज स्क्रुटिनी असेसमेंट. सेल्फ असेसमेंट, तुमचं तुम्ही काय करता, रिटर्न भरताना जे करता दॅट इज कॉल्ड सेल्फ असेसमेंट. यू असेस इट ऑन युअर ओन, you decide your determine your income on your own, and accordingly you pay the tax and you file the return. This is called self assessment. Reassessment, की एकदा असेसमेंट झाली आहे पण ती केस रिओपन केली जाते. सेक्शन 147, 48, 49 मध्ये रिअसेसमेंट केली जाते. तर त्याला म्हणतात रिअसेसमेंट, की तुम्ही रिटर्न भरलं पण त्यांनी ते रिओपन केली. देन बेस्ट जजमेंट असेसमेंट, की तुम्ही रिटर्न भरत नाही, नोटीसला रिप्लाय देत नाही, मग ऑफिसर काय करणार? सो टू द बेस्ट ऑफ हिज जजमेंट, म्हणजे त्याचे काहीतरी जुने बेस वापरेल, तुमचं पूर्वीचं इन्कम काय होतं, तुमच्या बिझनेसमध्ये किती लोक येतात, काहीतरी बेस वापरेल आणि ही विल डू द बेस्ट जजमेंट असेसमेंट. नाउ दिस इज कॉल्ड, दिस आर टाइप्स ऑफ असेसमेंट. आता याच्यावरती जनरली 2 मार्काचा प्रश्न येईल, तर त्यामध्ये आपण एवढं लिहू शकतो की असेसमेंट मीनिंग, इट्स अ प्रोसेस ऑफ डिटर्मिनेशन ऑफ टॅक्स लायबिलिटी बाय द टॅक्स ऑफिसर. इन्कम टॅक्स ऍक्ट defines it in an inclusive way. And thirdly, you can write it covers various types of assessment like self-assessment, summary assessment, scrutiny assessment, reassessment and base judgment assessment. जर ब्रॉड क्वेश्चन आला याच्यावरती, कधी येत नाही, येणार पण नाही, तर मग काय करायचं की असेसमेंटचं हे जनरल मिनिंग, त्याचं डेफिनेशन आणि ह्याच्या टाइप्स ऑफ असेसमेंट ज्या आता आपण डिस्कस केल्या, व्हॉट इच टाइप मीन्स, सो हे थोडं 5 लाईन्स मध्ये एक्सप्लेन करायचं. दिस इज अबाउट असेसमेंट, बट आय डोंट थिंक दॅट दे विल आस्क एनी ब्रॉड क्वेश्चन. ओके, नाउ लेट अस कम टू युनिट 2.2. तर त्याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या कन्सेप्ट दिलेल्या आहेत त्या कन्सेप्ट कडे येऊ आपण. नाउ दिस इज अबाउट इन्कम. नाउ दिस इज इम्पॉर्टंट कन्सेप्ट अंडर इन्कम टॅक्स ऍक्ट, कारण इन्कम वरती टॅक्स भरायचा आहे. सेक्शन 4 इज द चार्जिंग सेक्शन ऑफ द इन्कम टॅक्स ऍक्ट. चार्जिंग सेक्शन म्हणजे काय, जो सेक्शन म्हणतो की हा टॅक्स लावला जावा, लायबिलिटी क्रिएट करतो, त्याला चार्जिंग सेक्शन. सो सेक्शन 4 says that tax every person will be liable to pay tax on his income. सो जे इन्कम, जे उत्पन्न तुम्ही मिळवाल त्या उत्पन्नावरती तुम्ही टॅक्स भरायचा आहे. नाव इन इन्कम टॅक्स ऍक्ट, descriptive definition of income is not given, exhaustive definition is not given, only inclusive definition is given. इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये इन्क्लुसिव्ह डेफिनेशन दिली आहे. काय? सो सेक्शन 2 सबसेक्शन 24 सेज इन्कम इन्क्लुड्स, इन्कम मध्ये या गोष्टी येतात, इन्क्लुड्स. आणि मग कुठल्या गोष्टी येतात, तर मग त्याच्यामध्ये 18 आयटम्स दिलेले आहेत. देर आर 18 आयटम्स कवर्ड. सो दॅट मीन्स की दीज 18 आयटम्स आर डेफिनेटली इन्कम, बट इट डज नॉट मीन की ओनली दीज आयटम्स आर इन्कम. मोर आयटम्स कॅन बी ऍडेड इन. सो एनिथिंग विच इज युअर इन्कम is liable to tax, whether it is included in the definition or not, कारण it is only inclusive definition. आता हे जे इन्क्लुसिव्ह डेफिनेशन मध्ये जे 18 आयटम दिलेले आहेत, त्यातले काही आयटम असे आहेत की ज्याला जनरली आपण कॉमन सेन्स मध्ये इन्कम म्हणतो, असे आहेत. पण बरेचसे आयटम्स असे आहेत की जे कॉमन सेन्स मध्ये इन्कम होत नाहीत. फॉर एक्झाम्पल, व्हेरियस अलाउन्सेस बाय एन एम्प्लॉई, हे इन्कम आहे. गिफ्ट्स रिसिव्ड अंडर सेक्शन 56, हे ऍक्च्युअली कॉमन सेन्स मध्ये पण इन्कम आहे. पण व्हेरियस डीम्ड इन्कम्स अंडर सेक्शन 28, की हे तुम्ही हे पेमेंट वेळेत केलं नाही तर ते तुमचं इन्कम होईल. एम्प्लॉईज कडनं प्रॉव्हिडंट फंड घेतला पगारातनं कापून, पण वेळेत भरला नाही, तर तो घेतलेला प्रॉव्हिडंट फंड हे तुमचं इन्कम होईल. आता हे खरं तर आपलं इन्कम आहे का? आपण आज न उद्या तो भरणार आहे, ते काय माझं इन्कम नाहीये, पण त्याला इन्कम म्हणून ट्रीट केलंय. का? जेणेकरून एम्प्लॉयरने वेळच्या वेळी हे भरावं. आता मीटिंग डिस्कनेक्ट होईल, तर डिस्कनेक्ट झाल्यानंतर तुम्ही परत रिजॉईन.